राम राम मंडळी। आज आपण श्रावणामधल्या पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने एका देवस्थानावर आलेलो होतो। त्या देवस्थानाचं नाव आहे नारायणगड। मी तुम्हाला नारायणगडाच्या परिसरावरील एक व्हिडिओ काढलेला आहे, तो पण दाखवतो। आणि त्यासोबतच आता चलता चलता एक आयुर्वेदातलंच आपलं एक ठिकाण, म्हणजेच कोणतंही झाड दिसलं त्याचे उपयोग काय असतात, तर मी आहे। हे तुम्हाला दिसतंय, हे झाड एक काटेरी असल्यासारखं दिसतंय। हे जे पानं, याला म्हणतात शिंदी। शिंदी या झाडाचे उपयोग काय आहेत ते आपण आज बघणार आहोत। तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर शिंदी जर बघायची ठरली तर मूळ तिचा जो गाभा आहे ना, तिचा गाभा जर बघायचा ठरला तर बघा, हा तिचा गाभा इथं। आणि त्याचा गाभ्याचा जर वरती शेंडा जर बघितला तर हे पानासारखं असं येतं आणि हे वर फुटून परत हे पानं विस्तीर्ण प्रकारे पडतात, बाजूला असं पडतात। तर हे अणकुचीदार असं टोक असलेलं हे एक झाड आहे। हे खूप उंच वाढलं जातं। तर याचे उपयोग काय आहेत, जर कोकणात जर बघितलं तर कोकणामध्ये माडी, ताडी किंवा निरा या प्रकारात या झाडाचं पासून जो स्राव निघतो त्याला निरा आणि ताडी म्हणतात। तर तो कशासाठी उपयोगी असतो, तर जे कोणी जास्त शारीरिक श्रमाचे काम करतात त्यांना निरा आणि ताडी खूप उपयोगी पडते आणि त्यांना जास्त त्रास होत नाही, जे कष्टाचे काम करतात ते। तर ज्यांना काही व्यसन आहे, समजा दारूचं वगैरे व्यसन आहे, दारूच्या व्यसनाने आपल्या शरीराचे बरेचसे पार्ट निकामी होतात, पण निरा किंवा ताडी जर पिलं, जी ह्या शिंदीच्या झाडापासून मिळते, तिच्यापासून काहीही शरीराला अपायकारक होत नाही। तर ही काढण्याची पद्धत खूप वेगळी, पण आपल्या मराठवाड्यातल्या भूमीमध्ये आपल्याकडे शिंदा जास्त उंच उंच नाहीत, मग आपल्याला या शिंदीचा उपयोग कसा होतो। फक्त एक होतं या शिंदीचं, ह्याच्यापासून जर आपल्याला शिंदीपासून जर तिचा गर जर खायचा मग ठरलं तर आपल्याला हे झाड एकदम बुडापासून तोडायला लागतं, म्हणजे ते फुटतं नंतर, पण आपल्याला ते सुरुवातीला मारायला लागतं। जर आपण हा खालचा जर भाग बघितला तर या ठिकाणाहून आपल्याला तो गर निघतो, म्हणजे ह्या फाट्या मारायला लागतात आणि त्यातून तो गर अतिशय गोड असा गर असतो। तो मी एक दोन वेळेस खाल्लेला आहे आणि हा झाला एक उपयोग। आयुर्वेदिक उपयोग जर बघितले तर उत्साह वाढतो किंवा शारीरिक श्रम असतील तर त्या थकवा दूर होतो, असे बरेचसे उपाय आहेत। पण जर आपल्या दैनंदिन घरामध्ये, म्हणजे दैनंदिन गावाकडच्या घरामध्ये जर उपयोग जर बघितला तर त्याचा मुख्य उपयोग आहे म्हणजे झाडूचा, म्हणजे फड्याचा, त्यालाच आपण केरसुनी म्हणतो किंवा लक्ष्मी म्हणतो। तर ही लक्ष्मी आपण विकत घेतो, ती जवळपास महालक्ष्मीच्या किंवा पोळ्याच्या आसपास विकत घेतो। तर तिचा ती जो झाडू असतो आपल्या घरातला फडा, तो तयार करायला याचाच उपयोग होतो। हे याला हे जे आहेत वर आलेले पानं सगळे हे तोडले जातात, शेवाळं त्याला पूर्णतः हे अणकुचीदार काढलं जातं आणि याच्यापासून एक सुंदर असा फडा तयार होतो, जो की आपल्याला दररोज लक्ष्मीच्या रूपाने आपण घरामध्ये त्याचा उपयोग करतो। तर हा झाला एक घरगुती उपाय, आयुर्वेदिक उपाय। त्याचप्रमाणे जर तुम्ही म्हणाल की ह्याला फळे येतात का, फक्त नुसतं खोडाचाच त्याचा गर खाऊन उपयोग आहे का, तर ह्याला फळे येतात, त्याला खारकासारख्या शिंदी येतात बारकाले, त्या खूप गोड असतात, म्हणजे खारीकच, एक प्रकारे गावाकडची खारीकच म्हणायला हरकत नाही। तर ती खारीक पण अतिशय मधुर असती, गोड असती, चविष्ट असते, तर तिचा पण इतका उपयोग आहे ना। जर ताप आली ना आपल्याला, जर ताप आली तर जर तुम्ही शिंदीच्या एक दोन खारका जर खाल्ल्या तर तुमची ताप एक कमी होऊ शकते, एक दोन डिग्री लगेच कमी होऊ शकते, त्याच्यामुळं त्याचा एक असाही एक उपयोग आहे। आणि जर याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही शिंदीचे उपयोग जर माहीत असतील तर तुम्ही अवश्य कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून माझंही ज्ञान वाढेल आणि आपल्या दुसऱ्या प्रेक्षकांना पण त्याची माहितीचा उपयोग होईल। आणि लहान लेकराचा जर उपाय ठरला, जर तुमच्यासोबत जर रानोमाळी, जर तुमच्यासोबत घरची लहान मुलं आलेली असतील तर त्यांना काय उपयोग आहे या झाडाचा, तर तुम्हाला सांगतो खूप भारी उपाय। हे पानं अशी असते त्याचे, तुम्हाला अजून एक पान दाखवतो, हे बघा हे अशी पानं असते त्याची। तर या पानाचं काय करायचं, फार मनोरंजन व्हिडिओ हा, हे बघा हे मधून असा काप घ्यायचा, काप घेतल्यानंतर ह्याला मध्यभागीच काप घ्यायचा, काप झाल्यानंतर याला असं थोडं दुमडायचं आणि मध्यभागी असं करून हे असं वाजायचं, म्हणजे लहान लेकरं पण खुश होते आणि घरची लक्ष्मी पण खुश होती आणि हीच आपण लक्ष्मीचा वापर होतो। तर मित्रांनो, अवश्य जर ताडीचं जर काही कुठं दिसलं तुम्हाला, नक्कीच ताडीचा गर कसा असतो ते खाण्यासाठी ज्यावेळेस आम्ही प्रयत्न करू त्यावेळेस तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच दाखवू। तोपर्यंत राम राम।